विद्यार्थी मित्रांनो, या दुसऱ्या भागामध्ये आपण स्मरणचित्र कबड्डी खेळणारी मुले, कबड्डी हा खेळ हा प्रसंग इथे रेखाटलेला आहे आणि याला आपण रंगकाम करत आहोत। रंगकामासाठी मी हे कॅमल कंपनीचे स्टुडंट वॉटर कलर केक्स इथे वापरणार आहेत। या पद्धतीचे रंग विद्यार्थी मित्रांनो, हे रंग आहेत 30 रुपयाचे। म्हणजे जास्त महागडे रंग वापरून चांगल्या प्रकारचं काम करता येतं हे बरोबर आहे, परंतु आपल्याला साध्या रंगामध्ये जे रंग महागडे नाहीत, स्वस्त आहेत, अशा रंगात देखील चांगलं काम करता आलं पाहिजे। यासाठी आजचा हा जो व्हिडिओ आहे तो खूप उपयुक्त असा ठरणार आहे। हे 30 रुपयाचे रंग आहेत। यामध्ये तुम्हाला एक अशा प्रकारचा ब्रश मिळतो, हा शक्यतो वापरू नका। आणि या पद्धतीचे ब्रश, हा 1 नंबरचा, हा 5 नंबरचा आणि हा एक फ्लॅट ब्रश 4 नंबरचा। या प्रकारचा स्केच पेन, पाणी, कापड हे साहित्य यासाठी लागणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, रंग देण्यापूर्वी हे रंग असे भिजवायचे आहेत, त्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे आणि भिजल्यानंतर आपण ते वापरणार आहोत या पद्धतीने। विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझं असं सजेशन असेल की शक्यतो हे रंग तुम्ही वापरू नका। यापेक्षा वेगळे रंग मिळतात, पोस्टर कलर्स मिळतात, ट्यूब कलर्स मिळतात, ते वापरा। ज्यांना पर्यायच नाही, ज्यांच्याकडे रंग चांगल्या प्रकारचे रंग अवेलेबल होऊ शकत नाही, अशांनी हे रंग वापरले तरी चालतील। चला सुरुवात करूया। सुरुवातीला मी फ्लॅट ब्रश घेतलाय आणि हा निळा रंग घेतोय। इथे मागच्या बाजूला आपल्याला तो द्यायचा आहे। विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण पूर्ण रंगकाम झटपट असं करून घेणार आहोत। आजच्या चित्राचं वैशिष्ट्यच ते आहे, कमी खर्चाचे रंग वापरणार, स्वस्तातले रंग वापरणार आणि झटपट रंगकाम करून सुंदर स्मरणचित्र रंगवायचं कसं याचा हा उत्तम नमुना असणार आहे। हे आजच्या या व्हिडिओचं वैशिष्ट्य आहे। विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि या प्रकारची अनेक उपयुक्त अशी व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा। त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा।
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पण हे स्मरणचित्र एकदम साध्या आणि स्वस्त अशा रंगामध्ये रंगवून पूर्ण केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचं वर्क तुमचं या परीक्षेला व्हायला पाहिजे आणि वेळेत देखील चित्र पूर्ण व्हायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायची आहे, चित्रातला कुठलाही भाग कोरा सोडायचा नाही, चित्र पूर्ण रंगवायचं. जर तुमचा एखादा पार्ट रंगवायचा राहिला तर ते चित्र परीक्षेमधून बाद होईल, म्हणजे त्या विषयामध्ये तुम्ही नापास व्हाल. ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आजचं हे प्रॅक्टिकल, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर मला कमेंट करून कळवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.